आज मला एका घटनेबद्दल नाही, तर एका पद्धतीबद्दल बोलायचं आहे. कारण काही गोष्टी एका दिवसात घडत नाहीत. त्या हळू-हळू सिस्टममध्ये रुजत जातात. अलीकडेच मी इनग्लोरियस एम्पायर हे पुस्तक वाचत होतो, जे शशी थरूर यांनी लिहिलं आहे. त्या पुस्तकात भारतीय कापड उद्योगाचा ऱ्हास फक्त इतिहास म्हणून नाही, तर सिस्टम कशी बदलते याचं उदाहरण म्हणून मांडलं आहे. ब्रिटिश येण्याआधी भारतातले विणकर स्वतंत्र होते. ते आपलं कौशल्य वापरून कापड बनवत होते, विकत होते आणि जगभरात भारतीय कापडाची भरपूर मागणी होती. पण नंतर ईस्ट इंडिया कंपनी आली आणि बदल हळूच सुरू झाला. विणकरांना सांगितलं गेलं, तुम्ही कापड फक्त आम्हालाच विकाल, तेही बाजारभावापेक्षा 20 ते 40% कमी दरात. बाहेर कुणालाही विकलं तर तुम्हाला शिक्षा होईल. इथेच मला एक गोष्ट जाणवते. सिस्टीम बदलते तेव्हा ती थेट सांगत नाही की आता तुमचं नुकसान होणार आहे. ती करार करते, नियम बनवते आणि पर्याय हळूहळू काढून घेते. याच काळात ब्रिटनमध्ये औद्योगिक क्रांती झाली, मँचेस्टरच्या गिरण्या सुरू झाल्या आणि मग भारतीय कापड अचानक अडचण म्हणून जाणवलं. मग काय झालं? भारतीय कापडावर कर लावले गेले, निर्यात थांबली. ब्रिटनमधून येणाऱ्या कापडांवर मात्र कोणताही कर नव्हता. स्पर्धा संपवली गेली, बंदुकीने नाही, धोरणांनी. शशी थरूर यासाठी एक शब्द वापरतात, डी इंडस्ट्रियलायझेशन. भारताला औद्योगिक देशातून फक्त कच्चा माल पुरवणारा देश बनवण्यात आलं. पिढ्यानपिढ्या विणकाम करणारे लोक कामाविना गेले. त्यांना शेतीकडे वळावं लागलं, शेतीवर ताण वाढला आणि दुष्काळ वारंवार येऊ लागले. इतिहासात क्रूरतेचेही उल्लेख आहेत. विणकरांना मारहाण, कैद, अगदी अंगठे कापण्याच्या घटनाही नोंदवल्या गेल्या आहेत. हे सगळं एका व्यापारी नीतीचा भाग होतं. इथे मला थोडा आजचा काळ आठवतोय. आज आपण असं म्हणतो सिस्टीम अशी आहे, तशी आहे. पण सिस्टीम एका दिवसात तयार होत नसते. ती हळूहळू माणसाला पर्यायहीन करते. तेव्हा विणकर स्वतंत्र होते, पण नंतर त्यांचं कौशल्य त्यांच्या विरुद्ध वापरलं गेलं. आजही कधी कधी माणूस काम करतो, पण स्थैर्य मिळत नाही. हा इतिहास फक्त भूतकाळाबद्दल नाही, तो आपल्याला विचारायला लावतो. सिस्टीम बदलते तेव्हा माणूस कुठे उभा राहतो आणि आपण फक्त जुळवून घेतो की प्रश्न विचारतो. मी दोष देत नाही, मी तुलनाही करत नाहीये. मी फक्त इतिहासाकडे पाहून आजचा माणूस समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. कारण कधी-कधी भूतकाळ फक्त आठवण्यासाठी नसतो. तो आपण काय आहोत आणि कसे झालो आहोत हे समजण्यासाठी पण असतो.